राजू आणि त्याचा भाऊ संजू हे काही कामानिमित्त गावी चालले होते. रात्रीची वेळ होती. घड्याळात साधारण रात्रीचे 1:30 वाजले होते. त्यांनी कधीच मुंबई सोडून आता त्यांच्या गावचा रस्ता पकडला होता. राजू डोळ्यात तेल घालून गाडी चालवत होता. त्याची बोटं उगाचच स्टेअरिंग व्हीलवर टकटक करत होती. पण हे उगाचच नव्हतं. ती त्याच्या मनातील भीती होती, जी आपणच राजूकडून हे सगळं करवून घेत होती. राजूच्या बाजूच्या सीटवर बसलेला संजू त्याला डुलकी लागली होती. त्यांची गाडी एका जंगल सदृश्य भागातून चालली होती. तिथला रस्ता बरा जरी असला तरी मध्येच वाटेत कधीतरी एखादा खड्डा लागत असे. अशाच एका खड्ड्याजवळून जाताना त्यांच्या गाडीला दणका लागला आणि झोपलेला संजू धडपडून जागा झाला. डोळे उघडताच तो इथे तिथे पाहू लागला. त्याचा त्याच्या भावाला पहिला प्रश्न होता तो म्हणजे, काय रे राजू, राखणदाराची वाट गेली का? प्रत्येक गावात आणि खास करून कोकण भागात राखणदार, रखवालदार, वेताळ, जागेचा मालक या गोष्टी प्रसिद्ध असतात. काही काही ठिकाणचे तर रस्तेच या नावांनी ओळखले जातात. त्यांच्या गावातही असंच काहीसं होतं. जंगलातून जाणाऱ्या त्या मुख्य रस्त्याला एक पायवाट आडवी जात होती. ती पायवाट थेट बाजूच्या जंगलात शिरत होती. खरं तर जंगलात वास्तव्याला असणाऱ्या लोकांसाठीचा तो एक नेहमीचा रस्ता होता, जिथून ते नेहमी ये जा करत, शेळ्या मेंढ्या नेत. पण त्या वाटेला राखणदाराची वाट म्हणून ओळखलं जायचं, कारण ती वाट संपूर्ण गावाबाहेरून जायची. तिथे अशी अफवा होती की गावचा राखणदार याच वाटेने गावाभोवती त्याचा फेरा मारतो. इतकंच नाही तर रात्रीचा जंगलातून जाणाऱ्या त्या मुख्य रस्त्याला अनेकांना तो त्या पायवाटेने ओलांडतानाही दिसतो. रात्रीच्या वेळी प्रवास करतेवेळी अचानकच समोर आलेली 7 ते 8 फुटाच्या माणसाची आकृती पाहून आजवर तिथे अनेक अपघातही झाले आहेत. अपघाताचं कारण काहीही असलं तरी समोरून एक पायवाट आडवी जात आहे हे सांगण्यासाठी तिथे एक बोर्डही लावण्यात आला होता. वाहने सावकाश चालवा, पुढे राखणदाराची वाट आहे. संजूने विचारलेल्या त्या प्रश्नावर राजू जरा शांतच आवाजात म्हणाला, राखणदाराची वाट नाही गेली अजून, पण येईलच आता. राजूचं लक्ष समोरील रस्त्यावरून जराही हटत नव्हतं. संजूही तितकाच लक्षपूर्वक रस्त्यावर त्याची नजर लावून होता. तोच गाडीच्या हेडलाईटच्या उजेडात त्यांना रस्त्याकडेला तो बोर्ड दिसला. कित्येक पावसाळे तो तिथे तसाच असल्याने आता गंजला होता. त्यावरची अक्षरेही फुसट झाली होती, पण त्यावर लिहिलेला राखणदार हा शब्द मात्र अगदी स्पष्ट दिसत होता. तो एकच शब्द रात्रीच्या त्या भयान अंधारात शरीरातील भीती जागवायला पुरेसा होता. राजूने गाडीचा वेग कमी केला. त्याने संजूच्या खांद्यावर हात मारत त्याला राखणदाराची वाट आल्याचा इशारा केला. राजू रस्त्याच्या उजव्या बाजूला पाहू लागला. संजू खिडकीतून रस्त्याच्या डावीकडे पाहू लागला. रस्त्याच्या दोन्ही बाजूला एक पायवाट भुयारासारखी जंगल कापत जात होती. रात्रीच्या वेळी या रस्त्याने एकटे प्रवास करतेवेळी लोकांना राखणदार दिसतोच दिसतो अशी इथे अफवा होती. पण दूर दूरपर्यंत त्यांना तिथे कोणीच दिसलं नाही. एका अर्थी हे त्यांच्यासाठी चांगलंच होतं, म्हणून त्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. काही क्षणाचा हा थरारही फारच रोमांचक होता. पण गाडी तिथून पुढे जाताच राखणदाराची वाट ही केवळ एक अफवा असल्याची त्यांना जाणीव झाली. थोड्याच वेळात त्यांचं गाव येणार होतं. दुसरीकडे राखणदाराची वाटही निघून गेली होती, म्हणून ते आता बिनधास्त होते. तेवढ्यात अचानक एक वृद्ध माणूस त्यांना त्यांच्या समोर रस्त्यात मध्यभागी उभा असलेला दिसला. तो यांच्या गाडीला हात करत होता. राजू, गाडी अजिबात थांबवू नकोस, संजू राजूला म्हणाला. अरे पण तो म्हातारा वाटेत मध्येच उभा आहे. हॉर्न हॉर्न वाजव, तो होईल बाजूला, पण रात्रीच्या यावेळी या जंगलात गाडी अजिबात थांबवू नकोस. राजू जोरजोरात हॉर्न वाजवू लागला, पण तो म्हातारा काही रस्त्यातून बाजूलाच होईना. शेवटी राजूने गाडीला जोराचा ब्रेक मारला. गाडी त्या वृद्ध माणसापासून काहीच इंच दूर येऊन थांबली. राजू काही बोलणार त्याआधीच तो म्हातारा त्यांच्या गाडीवर जोरजोरात हात मारू लागला. तो काहीतरी जोरजोरात ओरडून सांगायचा प्रयत्न करत होता.
राजूने कोणतीही रिस्क न घेता खिडकीची काच अर्धवट खाली केली. माझा मुलगा वाचवा त्याला, असं बोलत तो समोर रस्त्याकडे बोट दाखवत होता. तसं राजूने गाडीतूनच त्याला शांत करण्याचा प्रयत्न केला. तुमच्या मुलाचं काय झालं त्याला? ऍक्सिडेंट झाला मोठा. 4 तास झाले कोणीही मदतीला थांबत नाही. मी तुमच्या पाया पडतो, वाचवा त्याला. संजू हळूच राजूच्या कानात म्हणाला. राजू, लक्षात ठेव, गाडी बाहेर गेलास तर मरशील. जे काही करायचंय ते नीट विचार करून कर. कुठे झालाय ऍक्सिडेंट? तिथे. तो माणूस समोर रस्त्याकडे बोट करत म्हणाला. ठीक आहे, मी गाडी पुढे घेऊन जातो, तुम्ही या पाठून, असं म्हणत राजूने गाडी पुढे आणली. जवळपास 25-30 फुटावर झाडीमध्ये राजूला एक बाईक पडलेली दिसली. शेवटी माणुसकीच्या नाते भीतीला बाजूला सारून राजू आणि संजू गाडीतून खाली उतरले. त्यांनी पाहिलं तर तिथे खरंच 2 माणसं आडवी पडली होती. दोघेही रक्ताच्या धारोळ्यात पडले होते. अरे, ते आजोबा कुठे राहिले? संजू पाठी वळून पाहत म्हणाला. येतील रे ते, आधी यांच्याकडे बघू, असं म्हणत राजू त्या तरुणाकडे वळला. त्याचे श्वास अजूनही चालू होते, पण तो बेशुद्ध झाला होता. संजू, चल, याला गाडीत न्यायला माझी मदत कर. अरे, पण ते आजोबा कुठे आहेत? संजू, अरे इथे बघ. राजू अचानकच भूत पाहिल्यासारखा घाबराघुबरा होऊन ओरडू लागला. तसा संजू राजूकडे गेला. तिथे जाऊन पाहतो तर काय, तिथे असलेल्या 2 व्यक्तींपैकी एकाचा मृत्यू झाला होता आणि मरण पावलेली व्यक्ती दुसरी तिसरी कोणीही नसून ही तेच वाटेत गाडी थांबवणारे आजोबाच होते. ते पाहून दोघांचेही हातपाय थरथरू लागले. ते अक्षरशः तिथून पळालेच होते. पण त्यांनी थोड्या वेळापूर्वी त्यांच्या डोळ्यांनी जे काही पाहिलं, जे काही अनुभवलं, ते सगळं त्यांच्या डोळ्यासमोरून गेलं. त्यांना एका बापाची त्याच्या मुलाविषयीची तळमळही कळली होती. राजू तिथेच थांबला. त्याने हिम्मत केली आणि संजूलाही समजावलं. अखेर संजूच्या मदतीने त्याने त्या तरुणाला गाडीत घालून जवळच्याच एका हॉस्पिटलमध्ये नेलं. त्या रात्री राजू आणि संजूला राखणदाराच्या वाटेवर राखणदार जरी दिसला नसला तरी त्याच मार्गावर काहीच अंतरावर त्यांना एक भयानक चित्तथरारक अनुभव मात्र नक्कीच आला होता. पण यात त्या बाईक स्वाराचा नक्की अपघात कसा झाला आणि त्यांची गाडी थांबवणारा हा त्या आजोबांचाच आत्मा होता की त्यांचं रूप घेऊन गावचा राखणदारच तिथे आला होता? हे गूढ मात्र एक अनुत्तरित गूढच बनून राहिलं. राखणदाराची वाट. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुल बुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बागुल बुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.